So, good morning, all of you. Good morning, ma'am. Good morning, ma'am. Is my sound is clear for all of you? Yes, ma'am. Okay. So, let's we start. That is, in today's lecture, we have to start to discuss some reaction mechanisms. But in last lecture, we already discussed some synthetic reagents. Which synthetic reagent we have discussed in last lecture? Diazomethane and selenium dioxide. Yes, in last lecture, we have discussed which reagent? Diazomethane and selenium dioxide. Yes, diazomethane and selenium dioxide. These two oxidized selenium dioxide generally used as oxidizing agent, while the diazomethane it is used for that is the formation of that is the methyl esters, and especially it is used for that is the to prepare that is the various types of the methyl esters. This is the main application of diazomethane. And selenium dioxide it is that is the allylic oxidation, especially it is used for that is the allylic oxidation. So these two reagents we have already discussed in last lecture. Today we start to discuss that is the one reaction mechanism. That is the there are for in your syllabus there are also some reaction mechanisms for your study. And now at the reagents remaining in your syllabus there are 2 to 4 reagents remain. That's why we have to start it from this lecture. That is the reaction mechanism. We have to start to discuss that is the reaction mechanism. And in this reaction mechanism, we have to start it that is the Woodward-Prevost hydroxylation. We start to discuss Woodward-Prevost hydroxylation reaction. माझा आवाज तुमचा सगळ्यांना पर्यंत पोहोचतोय का? माझा Yes, आवाज ma'am. सगळ्यांना येतोय का? हो, येतोय मॅम. Yes, ma'am. Ma'am. ओके. 1-2 मिनिटं आपण वाट बघूयात. थोडे लोक अजून ऍडमिट व्हायला लागलेत. लेक्चर जॉईन करतात आहेत. 1-2 मिनिटं आपण वाट बघू आणि चालू करू. मग तुम्हाला कांबळे सरांनी सूचना दिली होती, बरोबर? Yes. काय सूचना दिली होती की तुम्हाला सांगितलं तर त्यांनी तुमचे जे प्रोजेक्ट जो आहे त्या प्रोजेक्टच्या रिलेटेड तुम्हाला एक लिटरेचर रिव्ह्यू लिहायला सांगितलेला आहे ना? हो. हा, मग त्याचं काम तुमचं कुठंपर्यंत आलेलं आहे? जरा मला प्रत्येकाने सगळ्याचे अपडेट्स द्या. प्रतीक शिंदे. प्रतीक शिंदे, मॅडम काय झालं तुझं? रिपोर्ट बनवायला सांगितलाय. फक्त रिपोर्ट शुक्रवारी सबमिट करायला सांगितलंय. टायटल काय आहे तुझं? ग्रीन सिंथेसिस ऑफ डायझेपाइन डेरिव्हेटिव्ह. बर, चालू केले का काम तू? त्याच्यावरती किती पेपर डाउनलोड करून ठेवले त्याच्या रिलेटेड तू? पेपर बरेच डाउनलोड केलेला आहे. किती पेपर भरपूर डाउनलोड केलेला आहे आधीचे, म्हणजे सेव्ह करून भरपूर म्हणजे ठेवले. किती? 100, 200, 500 आकडा सांग ना मला. 8-10 असतील. हा, 8-10 असतील. मग त्याच्यावरती रिव्ह्यू आर्टिकल लिहायला सुरुवात केली का आता? नाही, आणखी म्हणजे लिहायला काय सुरुवात केलेली नाही. बर. अमित जाधव. यस मॅडम. हा, तुझं टायटल काय आहे प्रोजेक्टचं? ग्रीन ऍप्लिकेशन ऑफ ग्रीन कॅटलिस्ट इन ऑर्गॅनिक ट्रान्सफॉर्मेशन. कोण आहे गाईड? तुम्हीच आहे मॅडम. तुम्हीच आहे मॅडम. मी ग्रीन कॅटलिस्ट चालू केलंय ना, बरोबर. किती पेपर डाउनलोड केलेत? मॅडम 10-15 असतील. बर, रिव्ह्यू आर्टिकल लिहायला चालू केलंय का? नाही अजून मॅडम, पेपर वाचायचे चाललेत. किती दिवस वाचन चालणार आहे अजून? करतो मॅडम लिहायला सुरुवात. करणारे लिहायला सुरुवात. अंकिता फडतरे. Yes, मॅडम. कोण आहे गाईड? कदम सर. हा, किती पेपर डाउनलोड केलेत?
6. 6 पेपरवरती रिव्ह्यू आर्टिकल लिहिता येईल का? नाही, चाललंयत अजून. कधी करणार मग? करणार आहे. अश्विनी राऊत. अश्विनी राऊत Synthesis of benzyme result. कोण आहे Yes, गाईड? ma'am. गाईड कोण आहे? बर्गे मॅम. हा, किती पेपर डाउनलोड केलेत? 20-25. बर, झालंय का त्याचं? हा, चालू केलंय, स्टार्ट केलंय. चैतन्य लोंढे, हा मॅडम. काय झालं कामाचा अपडेट सांगा प्रोजेक्टच्या. पेपर डाउनलोड केलेले आहेत पण अजून लिहिलं नाही कुठलं. का बरं लिहिलं नाहीये? कळत नाही काय लिहायचं नक्की त्याचं. हा, ठीक आहे. असं काहीतरी मला सांगा ना, तुम्हाला समजत नाही किंवा काय नाही. ठीक आहे. दीप्ती जाधव, अपडेट सांगा. Yes, ma'am. प्रोजेक्ट कोणाकडे आहे तुमचा? तुमच्याकडेच आहे मॅम. हा, किती पेपर डाउनलोड केलेत? 12 पेपर डाउनलोड केलेत आणि ते वाचून पॉइंट नोट डाऊन केलेत. बरं. खातल, मोनाली खातल, येस मॅम. प्रोजेक्ट गाईड कोण आहे? कांबळे सर आहेत. हम्म. पेपर्स डाउनलोड केलेत, त्याचं रिडिंग हे चालू आहे. रिव्ह्यू नेहा साठी त्यांना पॉइंट्स लिहायचं लवकर हं? मी पुढच्या आठवड्यामध्ये अपडेट्स परत घेणार आहे. नेहा त्यांना येस मॅम, कदम मॅडम आहेत प्रोजेक्ट गाईड. पेपर डाउनलोड 10 फक्त केलेत, अजून करायचे. बरं. वाचायला म्हणजे एकच वाचला, 1-2च निकिता देसाई, येस मॅडम. सांगा तुम्ही गाईड किती पेपर डाउनलोड केलेत? 12. 12 काय आकडा आहे का? असं सगळ्यांनी समानच डाउनलोड केलेत? दोघी आम्ही एकत्रच आहे ना, त्यामुळे. ओंकार देसाई आहे का? येस मॅडम. कोण आहे हा, project येस guide? मॅडम. तुम्हीच आहे मॅडम. किती पेपर डाउनलोड केलेत? 8 केलेत मॅडम. बाकी चालू आहे बघायला. बर. पाटोळ होती, येस मॅम. पेपर किती डाउनलोड केलेत? प्रोजेक्टचे अपडेट्स मला पटपट सांगायचे आहेत 5 मिनिटामध्ये. मॅडम 15 पेपर डाउनलोड केलेत आणि रीडिंग चालू आहे. काय लिहायचं तेच कळना झाले. ठीक आहे. पूजा पाटील, येस मॅम. 9 पेपर डाउनलोड केले. गाईड कोण आहे? वन डे सर. बर, आता वन डे सर नाही आहेत. बरं, ठीक आहे. प्रज्ञा चव्हाण, येस मॅम. काय काय अपडेट प्रोजेक्टचे? मॅम, पेपर डाउनलोड केलेत आणि वाचायचे पण बर. प्रज्ञा वाघ, चालू आहेत. काय चालू आहे? रीडिंग चालू आहे पेपरचं मॅम. कितीपर्यंत चालणार रीडिंग? सेमिस्टर संपेपर्यंत ही? नाही मॅम, झालंय बऱ्यापैकी. काढलेत पॉईंट कुठले कुठले रिव्ह्यू आर्टिकल मध्ये टाकायचे, ते फक्त प्रतीक शिंदे, टाईप केले. बर. प्रतीक शिंदे, सांगितलं की. आहे का? हॅलो, बोला. सांगितलं की पहिल्यांदाच माझा नंबर. हा, प्रतीक शिंदे पहिलाच झाला. हा, प्रतीक्षा भुजबळ आहे का? हा आहे. बोला. आर्टिकल्स काढायचे चाललेत, पॉइंट्स त्यातून पेपर डाउनलोड केलेत. प्रेरणा माने, हा मॅम, 10 पेपर डाउनलोड केले. गाईड तनपुरी सर आहेत. बर. राकेश महादार, येस मॅम. 8 पेपर डाउनलोड केले. ऋषिकेश तुपे,
5 पेपर डाउनलोड केलेत मॅडम. पण पॉईंट्स कुठले लिहायचे त्यात काय समजत नाही. बर. ऋतुजा जायकर. येस मॅम, सर गाईड आहेत आणि 11-12 पेपर डाउनलोड केले, रीडिंग चालू आहे. सागर अरगडे. येस मॅम, कांबळे सर गाईड आहेत. 9 पेपर डाउनलोड केलेत. पण मॅडम कांबळे सर बोलले एका पेजचा रिव्ह्यू लिहून सेंड करायचे, पण एका पेज मध्ये कसं करायचं म्हणजे कळना झालं. बर. समीरा शिंदे. येस मॅम. बोला. 20 ते 25 पेपर डाउनलोड केलेत आणि मग पॉइंट्स काढलेत. समृद्धी. येस मॅम. बोला. मॅडम 10-12 पेपर डाउनलोड केल्यात. तनपुरे सर गाईड आहेत. सना बागवान. येस मॅम. बोला. 10 पेपर डाउनलोड केलेत. रीडिंग पण केले, आर्टिकल लिहिण्यासाठी पॉईंट चालू आहेत काढायचे. संजय लोलगे. येस मॅम, 8-9 पेपर डाउनलोड केलेत. गडतन हे आहेत पिऊ माने सर. सनोवार चिखलगार. येस मॅम. बोला. मॅडम पेपर डाउनलोड केलेत पण लिहिलं नाहीये अजून काय. कधी लिहिणार आहे? ते अजून क्लिअर नाहीये कसं लिहायचंय ते, म्हणजे व्यवस्थित कळत नाहीये. संतोष नरळे. हा मॅडम, पेपर डाउनलोड केलेत 15, पण लिहायचं काय ते समजना मॅडम त्यात. शाहरुख अख्तर. येस मॅडम. बोला. डाउनलोड केलेत तर रीडिंग चालू आहे. श्वेता चुळे. येस मॅम. बोला. मॅडम पेपर डाउनलोड केलेत, रीड केलेत, नोट काढली आहे, ते फक्त आता लिहायचं. सोनाली जगताप. टीव्हीचा वाचलं काय? बर. सोनाली जगताप. येस मॅडम, कांबळे सर गाईड आहेत. 10 आर्टिकल्स काढलेत, पण लिहायचं कसं ते समजत नाहीये. सुरेश खांदेकर. येस मॅम, कांबळे सर गाईड आहेत. 10 पेपर केले डाउनलोड. सध्या वाटते पण ते लिहायचं नक्की काय ते काय समजत नाही. स्वप्नील खोत. येस मॅडम. बोला. 8 मॅडम पेपर डाउनलोड केले, पण लिहायची काय समजना झाले. बर. योगेश शिंदे. येस मॅडम, कदम मॅडम गाईड आहेत. 8 पेपर डाउनलोड केलेत, लिहायचं कसं माहित नाही. बर. तुम्हाला जर लिहायचं कसं हे माहित नाहीये तर मग तुम्ही कांबळे सरांनी जेव्हा सूचना दिली तेव्हा मग त्यांना का सांगितलं नाही, सर आम्हाला जरा समजावून सांगा. आता मी तुम्हाला सांगते, सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की रिव्ह्यू आर्टिकल तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर तुमचा जो टायटल आहे तुमच्या कामाचं प्रोजेक्टचं, त्या टायटलच्या रिलेटेड साधारणतः 15 ते 20 पेपर प्रत्येकाने डाउनलोड करायचे. ही पहिली सगळ्यात महत्वाची सूचना. कळालं का? माझा आवाज ऐकू येतो का प्रत्येकाला? येतोय मॅडम. आणि प्रत्येकाने काय करायचं की एक 15 ते 20 पेपर प्रत्येक आपल्या टायटलचे डाउनलोड करायचे. त्याच्यामध्ये तुमचा जो त्या पेपरचा अबस्ट्रॅक्ट जो असतो, त्या अबस्ट्रॅक्ट पहिल्यांदा पूर्णपणे वाचायचा. आता सगळा पेपर वाचत बसायचा नाही. तो अबस्ट्रॅक्ट जो आहे तो पूर्णपणे काय करायचा, वाचायचा. आणि त्या अबस्ट्रॅक्ट मध्ये तुम्हाला जे काही काम केलं असेल ते कामाची ब्रीफ समरी असते. ती जी समरी आहे त्या समरी तो जो अबस्ट्रॅक्ट आहे त्याचं काय करायचं, तुमच्या भाषेमध्ये काय करायचं, लिहून काढायचं. तुम्हाला काय समजलं ते. आणि त्याच्यानंतर काय करायचं, तो जो पेपर ज्या अबस्ट्रॅक्ट म्हणजे ज्या पेपर मध्ये तुम्ही तो अबस्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्याचा रेफरन्स इथं काय करायचा, लिहून काढायचा. आणि अशा पद्धतीने 15-20 पेपरची समरी जी असेल ती काय करायची, तुमच्या भाषेमध्ये काय करायची, लिहून काढायची. साधारणतः एक 5 ते 6 ओळीमध्ये ते काय करायचे, समरी लिहून काढायची. म्हणजे समरीमध्ये काय येईल तुमचं की त्यांनी कुठलं काम केलेलं आहे आणि कसं काम केलंय आणि त्याचे काय रिझल्ट मिळाला. अशा पद्धतीनं काय करायचं, एक साधारणतः एका पॅराग्राफ मध्ये काय करायचं ते लिहून काढायचं. आणि ते कॉपी पेस्ट करायचं नाही, कट कॉपी पेस्ट असं करायचं नाही. म्हणजे ह्या पेपर मधलं उचललं आणि इकडे घेतलं असं करायचं नाही. ते काय करायचं, तुमच्या भाषेमध्ये थोडंसं लिहायचं. आता तुमच्या भाषेमध्ये लिहायचं म्हणजे काय करायचं,
तर आता तुम्हाला बरेच सायंटिफिक वर्ड समजत नाही, बरोबर का? तर तुम्हाला त्याची स्वतःची भाषा तुम्हाला लिहायची येणार नाही, तर त्याचं काय करायचं, त्याचा समानार्थी शब्द घ्यायचा. तिथं जो शब्द वापरलेला असेल ना त्याचा समानार्थी शब्द काय करायचा घ्यायचा. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल एखादं वाक्य आहे त्या पेपरमध्ये की बाबा दिस सिंथेसिस इज अचिव्हड बाय दॅट इज युजिंग दिस कॅटलिस्ट. तर हे जे वाक्य आहे हे वाक्य काय करायचं तर थोडंसं चेंज करायचं आपण. म्हणजे द ऑथर युज दिस कॅटलिस्ट फॉर दिस सिंथेसिस बिकॉज दिस इज दॅट इज ड्यू टू दिस कॅटलिस्ट ही अचिव्ह दॅट इज अ ग्रेटर इल्ड. असं काय करायचं, त्यांना काय करायचं म्हणजे अशा पद्धतीने काय करायचं, थोडंसं वाक्य काय करायचं चेंज करायचं आणि ह्या पद्धतीनं एक एक पॅराग्राफ त्या प्रत्येक तुमच्या पेपरचा काय करायचं लिहून काढायचं. आता हा प्रत्येक एक पॅराग्राफ लिहून काढल्यानंतर त्या लिटरेचर सर्वेला पहिल्यांदा काय असतं, एक लिटरेचर सर्वेचं एक काय करायचं, पहिल्यांदा आपल्या रिलेटेड लिटरेचर सर्वे तुम्हाला जर एखादा मिळत असेल तर तो बघून डाउनलोड करून घ्या. तुमच्या प्रोजेक्टच्या रिलेटेड एखादा लिटरेचर सर्वे तुम्हाला रिव्ह्यू आर्टिकल जर मिळालं तर ते काय करा डाउनलोड करून घ्या. तुम्हाला समजेल की त्यांनी कसं लिहिलं रिव्ह्यू आर्टिकल. त्याच्यामध्ये अबस्ट्रॅक्ट असतो, तो अबस्ट्रॅक्ट सगळ्या पेपरचा मिळून अबस्ट्रॅक्ट असतो. म्हणजे प्रत्येकाने कुठलं कुठलं काम केलंय असं एका पॅराग्राफ मध्ये असतं. त्याच्यानंतर परत त्याची इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर त्याची मेथडॉलॉजी, त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट, त्याच्यानंतर त्याचे कन्क्लुजन, असं तो काय असं थिअरेटिकल पार्ट असतो. म्हणजे ज्यांनी काय काय काम केलंय तेच फक्त आपल्याला मांडायचं असतं. ह्याच्यामध्ये आपण कुठलंही आपलं स्वतःचं काम सांगत नाही. जे ऑलरेडी लोकांनी केलेलं आहे त्याच फक्त एकत्र काय करतो आपण, त्याचं एकत्रीकरण करतो. ह्यालाच काय म्हणतात, दॅट इज अ रिव्ह्यू आर्टिकल. तर तुम्ही काय करायचं, आता मी सांगितलं तसं जे पेपर तुम्ही डाउनलोड केलेले आहे ते पेपर काय करायचे, वाचायचे आणि त्यातला जो समरी आहे ती समरी फक्त काय करायची एका पॅराग्राफ मध्ये लिहून काढायची आपल्या स्वतःच्या वर्ड मध्ये. की लिहून काढत असताना कट कॉपी पेस्ट बिलकुल करायचं नाही, स्वतःच्या भाषेमध्ये थोडंसं लिहायचा काय करायचा प्रयत्न करायचा. आता हे सगळं काम एका आठवड्यामध्ये पूर्ण होईल का? पुढच्या बुधवारी माझं लेक्चर आहे तेव्हा मी परत तुम्हाला विचारणार. कळालं? येस मॅडम. हा, काही शंका आहे का तुम्हाला लिहिण्याबद्दल रिव्ह्यू आर्टिकल? काही शंका असेल तर आत्ताच विचारा मला. आता काय शंका आहे का तुम्हाला? जे म्हणले की काही समजत नाही काय लिहायचं ते, त्यांच्यासाठी परत एकदा विचारते मी, तुम्हाला काही डाऊट आहे का आता त्याच्यामध्ये? नाही मॅडम काय. प्रत्येकाला लिहिता येईल आता. एक मी रिव्ह्यू आर्टिकल कांबळे सरांनी का लिहायला सांगितलंय, कारण आता हे जे पॅन्डेमिक कंडिशन आहे ते आता तुम्हालाही माहित नाही आणि आम्हालाही माहित नाही आता किती दिवस आपलं असं चालेल. आता शासनाचे तर म्हणजे शासनाने तर असं सांगितलेलं आहे की एकच सेमिस्टर आपली घ्यायची आणि त्याच्यानंतर साधारणतः 15 नोव्हेंबरला कॉलेज चालू करायचे. मग आता हे जर एवढा जर आपल्याकडे असेल तर आपल्याला वेळ कमी असेल. नंतर आपलं अकॅडमिक टीचिंग वगैरे हे असल्या ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला प्रोजेक्टला वेळ मिळणार नाही. तर किमान आता तुम्ही काय करून घ्या की जे तुम्ही लिटरेचर केलेलं आहे त्या लिटरेचर वरती एखादं रिव्ह्यू आर्टिकल काय करा, तुम्ही छोटस एखादं आर्टिकल पब्लिश करा की जेणेकरून काय होईल तुमचं की थोडा प्लस पॉईंट होईल. म्हणजे भले आपलं मेथडॉलॉजी जरी झाली नाही तरी त्याच्यावरती लिटरेचर सर्वे जो तुम्ही केलेला असेल त्याच्यावरती तुम्हाला एखादं पब्लिकेशन काय करता येईल, सेंड करता येईल. म्हणून ते कांबळे सरांनी सांगितलेलं आहे. आणि हे प्रत्येकाने काय करायचंय, सिरियसली घ्यायचं आहे. उगाच सरांनी सांगितलंय आपलं कसंही टाइमपास करायचं असं चालणार नाही. आता तुम्ही एमएससी सेकंड इयरला आहात त्याच्यामुळे काय करायचं, व्यवस्थित तो रिव्ह्यू आर्टिकल काय करायचं, वाचायचं. रिव्ह्यू आर्टिकल वाचल्यानंतर ते तुम्हाला काय करायचं समजत नसेल तर आपल्या गाईडला विचारायचं ह्याच्यामध्ये काय आहे, तो पेपर ह्या पेपर मधलं मला हे समजलं नाही, तो पेपर पाठवून द्यायचा ईमेलला त्या गाईडला आणि त्यांना सांगायचं की बाबा असं असं इथं मला समजत नाही, हे समजावून सांगा. आणि त्याच्यानंतर त्या पेपर मधलं जे तो समरी असेल म्हणजे जे काही काम केलं असेल ते काय करायचं एका पॅराग्राफ मध्ये स्वतःच्या शब्दामध्ये लिहायचं. एवढं तुम्हाला फक्त काय करायचं, काम करायचं आहे. असे तुम्ही काय केले, 10 पेपर डाउनलोड केले तर 10 पेपरचे 10 पॅराग्राफ होतील. 10 पेपरचे काय होतील, 10 पॅराग्राफ होतील. असे 10 पॅराग्राफ काय करायचे, लिहून काढायचे आणि ते काय करायचे, टाईप करून काय करायचे, गाईडला पाठवून द्यायचे. समजलं का आता? येस मॅम. येस मॅम. ठीक आहे, आता आपण आपल्या लेक्चरला चालू करूयात. टुडे वी हॅव टू स्टार्ट टू डिस्कस word pivot hydroxylation.
Woodward-Prevost hydroxylation. The Woodward reaction allows the synthesis of the syn-diols from the alkenes by the addition of iodine, followed by the nucleophilic displacement with the acetate in the presence of water. Hydrolysis of intermediate ester gives that is the desired diol. This is that is the Woodward hydroxylation reaction. Generally, this Woodward reaction, it is the formation of that is the diols. You have already discussed that is one of the reaction, that is one of the reagent which is used for that is the formation of the diol formation. Can you remember this reagent? तुम्हाला आठवतंय का बघा रिएजंट? एक रिएजंट आपण बघितलेला आहे. Yes, Osmium correct. Osmium tetroxide. tetroxide Osmium is the tetroxide. reagent generally used KMnO4. for the diol formation. And same, this Woodward hydroxylation is similar to that is the osmium tetroxide reaction. In osmium tetroxide also we get that is a cis diol. In Woodward reaction also in presence of iodine and silver acetate we prepare that is the cis diol. An exact opposite to this Woodward, there is Prevost hydroxylation. In Prevost hydroxylation, there is the reaction of the alkenes to form that is a trans diol. This is that is Woodward Prevost hydroxylation. Woodward Prevost hydroxylation मध्ये काय आहे तर Woodward hydroxylation म्हणजे there is formation of that is the cis diol formation, while the Prevost hydroxylation means there is formation of that is the trans diol. ट्रान्स डायल मीन्स दॅट इज अँटी डायल. तिथं काय होतं अँटी डायल काय होतं फॉर्म होतं. आता डायल म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. डायल मीन्स दॅट इज द डायहायड्रॉक्सी कंपाऊंड. डायल मीन्स दॅट इज द डायहायड्रॉक्सी कंपाऊंड. उर्वड रिएक्शन मध्ये डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंडचं आयोडीन आणि सिल्वर ऍसिटेट मध्ये काय होतं हायड्रॉक्सिलेशन होतं आणि तिथं काय होतं सिन डायल काय होतं फॉर्म होतं. म्हणजे जे हायड्रॉक्सी ग्रुप डबल बॉन्डच्या वरती ऍडिशन होणार आहे त्या हायड्रॉक्सी ग्रुपची ऍडिशन होणार आहे ती एका साईडनं होते म्हणजे सिन डायल तिथं काय होतं फॉर्म होतं. आणि प्रिओस्ट हायड्रॉक्सिलेशन मध्ये काय होतं तर आयोडीन आणि सिल्वर ऍसिटेट मध्ये रिएक्शन होते. डबल बॉन्डचं रिडक्शन डबल बॉन्ड मध्ये हायड्रॉक्सिल ग्रुप ऍड होतो. परंतु हा ऍड होताना काय होतो की वन अबाव द प्लेन आणि वन बिलो द प्लेन होतो आणि त्याच्यामुळे प्रिओस्ट हायड्रॉक्सिलेशन मध्ये आपल्याला जो प्रोडक्ट मिळतो तो कसा मिळतो ट्रान्स डायल मिळतो आणि उडवर्ड रिएक्शन मध्ये जो प्रोडक्ट मिळतो तो कसा मिळतो सिस डायल मिळतो. Woodward hydroxylation is the synthesis of the syn diol, that is the cis diol. This reaction is named after that is American organic chemist that is the Woodward. अमेरिकन सायंटिस्ट आहे वुडवर्ड त्याने ही रिएक्शन काय केले फाइंड आउट केली आहे. त्यामुळे नाव काय दिले वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन. When the alkene is treated with iodine and silver acetate, it will undergo nucleophilic displacement reaction. It undergo nucleophilic displacement reaction with the silver acetate in presence of water and there is formation of that is a diol. आता हे जे डायल होतं त्याच्यामध्ये कशी स्टेप होते रिएक्शनची तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय होतं की न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन होते म्हणजे SN2 रिएक्शन होते. आता न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे. व्हॉट इज मीन बाय SN2 रिएक्शन सांगा मला. व्हॉट इज मीन बाय SN2 न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन बायोमोलिक्युलर रिएक्शन काय आहे. Simultaneous attack of nucleophile and leaving group, breaking of bond between carbon and leaving group. Simultaneous. Which intermediate is formed in the SN2 reaction? Transition state, intermediate नसतं transition state. Intermediate, yes. There is formation of that is the intermediate state, that is the transition state. तिथं कुठलाही intermediate तयार होत नाही. तिथं काय होतं की transition state काय होते फॉर्म होते. Means that is a at the simultaneous there is a attack of that is a attacking group at nucleophile is attack on the from the back side while that is a leaving group removed from that is the front side. म्हणजे सायमल्टेनियसली याच्यामध्ये काय होतं की मेकिंग ऑफ द बॉन्ड अँड दॅट इज द ब्रेकिंग ऑफ द बॉन्ड. हे दोन्ही बॉन्ड काय होतात तयार पण होतात आणि लगेच ब्रेक पण होतो आणि ते ट्रान्झिशन स्टेट काय होते फॉर्म होते. तर ह्याच्यामध्ये पहिली स्टेप जी आहे वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन मध्ये ती पहिली स्टेट आहे म्हणजे आयडोनियम आयन तिथं काय होतं फॉर्म होतं. 3 मेंबर्ड सायक्लिक रिंग सिस्टीम मध्ये आयडोनियम आयन काय होतं फॉर्म होतो. त्याच्यानंतर ह्या आयडोनियम आयन वरती काय होतं की सिल्वर ऍसिटेट आहे ते काय होतं रिॲक्ट होतं आणि सिल्वर ऍसिटेटनी SN2 डिस्प्लेसमेंट रिॲक्शन होते. 3 मेंबर्ड आयडोनियम आयन जो फॉर्म झालेला आहे तो काय होतो ती चेन काय होते ब्रेक होते आणि त्याच्यानंतर परत काय होतं की ऍसिटेट आयन अटॅक करून आपल्याला काय मिळतं सिन डायल मिळतं. दिस इज दॅट इज वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन. आता ह्याच्यामध्ये मी इतर रिॲक्शन घेतलेली आहे बघा. इतर रिॲक्शन घेतलेली आहे.
बघा इथं रिॲक्शन घेतलेली आहे अल्किन. दिस अल्किन इज रिॲक्ट्स विथ दॅट इज द सिल्वर ऍसिटेट इन प्रेझेन्स ऑफ आयोडीन. सिल्वर ऍसिटेट आणि आयोडीन बरोबर काय होते, अल्किनची काय होते, डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंडची काय होते, रिॲक्शन होते. आता इथं जेव्हा रिॲक्शन होते तेव्हा हा आयोडीन पहिल्यांदा काय होतो की या डबल बॉन्ड वरती काय होतो, ऍड होतो. आता इथं जेव्हा ऍडिशन रिॲक्शन होते तेव्हा इथं काय होतं की 3 मेंबर्ड सायक्लिक रिंग, सायक्लोप्रोपिल रिंग काय होते, फॉर्म होते. त्यालाच काय म्हणतो आपण, आयोडोनियम आयन. आणि एकदा का हा आयोडोनियम आयन फॉर्म झाला की त्याच्यानंतर परत काय होतं की इथं हायड्रोलिसिस होतं आणि हा आयोडोनियम आयन काय होतं, इथं ब्रेक होतं आणि इथं बघा की काय होणार आहे, हायड्रॉक्सी ग्रुप इथं काय झालेला आहे तुमचा, इथं ऍड झालेला आहे. आता हा हायड्रॉक्सी ग्रुप जेव्हा ऍड होतो तेव्हा काय होतं की डबल बॉन्डच्या एका साईडवरनं काय होतो, ऍड होतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे जे कंपाऊंड मिळालं ते काय मिळालं, दॅट इज द सिस डायोल. हे जे कंपाऊंड मिळालं ते काय झालं, आपल्याला सिस डायोल मिळालं. त्याच्यामुळं दॅट इज उडवर्ड हायड्रॉक्सिलेशन मीन्स दॅट इज द फॉर्मेशन ऑफ द सिस डायोल. That is a double bond containing compound. Alkenes reacts with silver acetate and iodine to form that is the cis diol. This is that is the Woodward hydroxylation reaction. समजली का Woodward hydroxylation reaction काय आहे ती? आपण Woodward hydroxylation reaction बघू आणि त्याच्यानंतर परत काय बघू, प्रिवोस्ट बघू. एक्झॅक्ट दोन्ही मेकॅनिझम सेमच आहेत, फक्त वुडवर्ड मध्ये काय होतं की सिस डायल फॉर्म होतं आणि प्रिवोस्ट हायड्रोक्सिलेशन मध्ये ट्रान्स डायल काय होतं, फॉर्म होतं. समजली का ही रिएक्शन? बघा इथं काय होतं की this silver acetate molecule, this and iodine molecule reacts with that is a double bond to form that is iodonium ion. After that is formation of iodonium ion, this is hydrolyzed to form that is the cis diol. इथं cis diol परत काय होतं, फॉर्म होतं. आता ही रिॲक्शन घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड रिॲक्ट्स विथ द सिल्वर ऍसिटेट अँड आयोडीन and followed by that is the hydrolysis in presence of strong base like so potassium hydroxide, there is formation of that is the cis diol. डबल बॉन्डच्या वरती काय होतं तुमचा, हा इथं काय होतं बघा, डायल फॉर्मेशन झालेला आहे, पण काय झालेलं आहे, सिस पोझिशनला काय झालेलं आहे, इथे डायल फॉर्मेशन झालेलं आहे. सो दिस इज दॅट इज वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन ऑफ डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड विथ सिल्वर ऍसिड अँड आयोडीन टू फॉर्म दॅट इज द सिस डायल. इथं पण सेम रिॲक्शन काय घेतलेली आहे की इथं आता दोन्ही रिॲक्शन मी घेतलेले आहेत. म्हणजे एका ठिकाणी काय होतं की प्रिवोस्ट कंडिशन आहे, एका ठिकाणी उर्वड कंडिशन आहे. डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड when the alkene is treated with the iodine and that is a silver acetate followed by reaction with that is a potassium hydroxide. When treated the hydrolysis takes place and there is formation of that is a trans diol. When there is formation of the trans diol, बघा this is that is the below the plane, this is that is above the plane. This that is the hydroxy groups are one above the plane and one below the plane. That's why it is that is the pre-host hydroxylation reaction product. While we get that is when there is formation of that is the cis product, that is the cis diol. This is that is Woodward hydroxylation product. सिस प्रोडक्ट जर मिळाला तुम्हाला तर ते कुठलं आहे, उडवर्ड हायड्रॉक्सिलेशन आहे. ट्रान्स डायल मिळालं तर ते कुठलं आहे, दॅट इज द प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन आहे. समजलं का? उडवर्ड प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन प्रत्येकाला लक्षात आलं का? बघा मेकॅनिझम 5 मार्काला नेहमी विचारलेलं असतं. कुठलंही एक विचारतात, आयदर उर्वड विचारतात किंवा आयदर काय विचारतात, दॅट इज अ प्रिवोस्ट. समजलं का? येस मॅम. Double bond containing compound, this is that is the alkene. This alkene is reacts with that is the iodine and that is the silver acetate followed by that is the hydrolysis with that is the potassium hydroxide. Potassium hydroxide बरोबर परत काय होतं, हे जर काय होतं, हायड्रोलिसिस होतं and we get that is the cis hydroxylation and trans hydroxylation. सिस हायड्रॉक्सिलेशन झालं तर त्याला आपण त्या कंडिशनला काय म्हणतो, प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन म्हणतो. सॉरी, ट्रान्स हायड्रॉक्सिलेशन झालं तर त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन म्हणतो. म्हणजे 2 हायड्रॉक्सी ग्रुप डबल बॉन्ड वरती ऍड होणार आहेत, पण एक काय होणार आहे, बिलो द प्लेन ऍड होणार आहे आणि एक काय होणार आहे, अबव द प्लेन काय असणार आहे, ऍड होणार आहे. तर ही कंडिशन असते, याला काय म्हणतो आपण, प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन, फॉर्मेशन ऑफ दॅट इज अ ट्रान्स डायल. अँड वेन दॅट इज अ hydroxylation takes place at the similar manner. म्हणजे when there is a double hydroxy group adds to double bond on the same side of the double bond, either from the front side or either from the below side, then this hydroxylation, it is the Woodward condition. We get in the Woodward hydroxylation, we get that is the cis diol. बघा हे इथं दिसतंय का, हे दोन्ही जे हायड्रॉक्सी ग्रुप्स आहेत ते डबल बॉन्डच्या एकाच प्लेन मध्ये आहेत. त्यामुळे हे काय झालं, तुमचं सिस डायल फॉर्म झालं. इथं एक वन अबाव द प्लेन आहे आणि एक बिलो द प्लेन आहे. हे काय झालं, ट्रान्स डायल झालं. ट्रान्स डायल फॉर्मेशन प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन, सिस डायल फॉर्मेशन वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन. समजलं का? समजलं का तुम्हाला? आता आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे दॅट इज
मेकॅनिझम. आता इथं बघा, दिस इज दॅट इज द फर्स्ट स्टेप इन द रिएक्शन मेकॅनिझम, फॉर्मेशन ऑफ दॅट इज द आयोडोनियम आयन. This double bond containing compound reacts with the iodine. At that time, that is the one of the iodine adds to double bond and there is formation of this iodonium ion. थ्री मेंबर्ड सायक्लिक रिंग काय होते, फॉर्म होते आणि इथं आयोडोनियम आयन काय होतं, फॉर्म होतं. दिस इज दॅट इज द फर्स्ट स्टेप इन द वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन मेकॅनिझम मध्ये ही पहिली स्टेप आहे. ह्याच्यामध्ये काय होतं की हा जो आयोडीन आहे, ह्या आयोडीन मधला एक मोलिक्यूल ह्या डबल बॉन्ड वरती काय होतो, ऍड होतो आणि इथं काय होतं, 3 मेंबर्ड आयोडोनियम आयन काय होतं, फॉर्म होतं. समजलं का? दिस इज दॅट इज द फर्स्ट स्टेप, फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन. इट इज द फर्स्ट स्टेप इन द वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन. कळाली का बघा? समजलं का प्रत्येकाला? हा जो डबल बॉन्ड इथं आहे, हा डबल बॉन्ड काय होणार आहे, हा आयोडीन ह्या डबल बॉन्ड वरती ऍड होईल आणि इथं काय होईल, 3 मेंबर्ड रिंग काय होईल, फॉर्म होईल. आता ही रिंग फॉर्म होताना कशी फॉर्म होणार आहे बघा. हा डबल बॉन्ड पहिल्यांदा काय होईल, ब्रेक होईल. वन ऑफ द कार्बन कॅरीज पॉझिटिव्ह चार्ज, वन कार्बन कॅरीज निगेटिव्ह चार्ज. आणि हा जो आयोडीन मॉलिक्यूल आहे, हा आयोडीन मॉलिक्यूल काय करेल, मग इथं काय होईल, ह्या डबल बॉन्ड वरती ऍड होईल आणि इथे तुम्हाला 3 मेंबर्ड आयोडोनियम आयन काय झाला, फॉर्म झाला. त्याच्यानंतर परत आफ्टर द फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन देर सिल्वर ऍसिटेट दॅट इज रिॲक्ट विथ दॅट इज दिस आयोडोनियम आयन. बॅक साइड वरनं काय होतं बघा की सिल्वर ऍसिटेट आयन काय होतो, रिॲक्ट होतो. त्यावेळी ही 3 मेंबर्ड रिंग आहे ती कशी असेल, अनरिॲक्टिव्ह आहे, म्हणजे इझिली लगेच काय होणार, ब्रेक होणार. आणि हा जो आयोडीन पॉझिटिव्ह चार्ज आलेला आहे, इलेक्ट्रॉन पेअर काय होईल, म्हणजे हा बॉन्ड ब्रेक होईल आणि आयोडीन वरती काय होईल, चार्ज जाईल. आता हा आयन झाला की त्याच वेळी हा सिल्वर काय करून घेईल, अब्स्ट्रॅक्ट करून घेईल. म्हणजेच इथं काय झाली बघा, आयोडोनियम आयनची 3 मेंबर्ड चेन काय झाली, ब्रेक झाली आणि इथं काय झालं, ऍसिटेट आयन इथं काय झाला, सबस्टिट्यूट झाला. ह्या इथं बॅक साईडला बघा, ऍसिटेट आयन इथं काय झाला, तुमचा सबस्टिट्यूट झाला आणि इथं काय झालं, आय मायनस असेल तिथे सिल्वर प्लस हा काय होऊन तुमचा AgI हा इथं काय झाला, हा ग्रुप इथं काय झाला, जॉईन झाला. त्याच्यानंतर परत काय होतं की आता इथं डबल बॉन्ड आहे. आता इथं हा जो डबल बॉन्ड आहे, ही डबल बॉन्ड इथे इलेक्ट्रॉन पेअर इथे शिफ्ट झाले की हा काय झाला, O मायनस. आणि हा O मायनस आहे तो लगेच काय होतो की शेजारच्या कार्बन वरती काय होतो, शिफ्ट होतो आणि त्याच वेळी AgI हा काय होतो, सगळा ग्रुप काय होतो, रिमूव्ह होतो. आता हा सगळा ग्रुप रिमूव्ह झाल्यानंतर 5 मेंबर्ड रिंग काय होते, इथं फॉर्म होते. आता ही जी 5 मेंबर्ड रिंग फॉर्म झालेली आहे ती बघा काय होईल, डबल बॉन्डच्या एका साईडला फॉर्म झालेली आहे. डबल बॉन्डच्या काय झाले, एका साईडला काय झाले, फॉर्म झालेली आहे. हा एका साईडला जेव्हा डबल बॉन्डच्या रिंगला फॉर्म होते तेव्हा इथं काय होईल, 5 मेंबर्ड रिंग काय होईल, इथं फॉर्म होईल. आता ही 5 मेंबर्ड रिंग आहे, हा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे तो काय होईल, इथं सर्क्युलेट होईल. म्हणजे इथं काय होईल की हा पॉझिटिव्ह चार्ज जो आहे तो इथं बॉन्ड काय होईल, इलेक्ट्रॉन पेअर या ऑप्शन मध्ये शिफ्ट होईल आणि इथला हा जो कार्बन आहे हा काय होईल, पॉझिटिव्ह चार्ज बनेल. म्हणजेच इथं काय झाली, ही तिथे रेझोनन्स स्ट्रक्चर आहे की हा बॉन्ड काय होईल, ऑप्शन वरती काय होईल, शिफ्ट होईल इलेक्ट्रॉन पेअर आणि हा कार्बन इथं काय होईल, इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. म्हणजे हा पॉझिटिव्ह चार्ज हा या रिंग मध्ये काय होणार आहे, डिस्प्ले सर्क्युलेट होणार आहे, म्हणजे रेझोनेट होणार आहे. आता हा जो पॉझिटिव्ह चार्ज आहे तो आपल्याला काय करायचं, नलिफाय करायचा आहे. मग काय होईल, हायड्रोलिसिस होईल. हायड्रोलिसिस झालं की H प्लस आणि OH मायनस ह्या कार्बन वरती इथं काय करेल, अटॅक करेल आणि H प्लस जो आहे तो हा O मायनस काय करून घेणार, अटॅक करून घेणार आहे. म्हणजे हा इथं कार्बन जो आहे ह्या कार्बन वरती OH मायनस हा तुमचा काय झाला, अटॅक झाला आणि H प्लस जो आहे तो ह्या ऑक्सिजन वरती काय करून घेईल, हा ऑक्सिजन H प्लस हा काय करेल, हा ऑक्सिजन काय करून अटॅक करून घेईल. म्हणजेच काय झालं बघा, तुमचं इथं हा आता इथं OH तयार झाल्यामुळं काय झालं की हा ऑक्सिजन काय झाला, पॉझिटिव्ह चार्ज झाला. त्याच वेळी काय होईल की इथला जो इलेक्ट्रॉन पेअर आहे, म्हणजे ऑक्सिजन वरची जी इलेक्ट्रॉन पेअर आहे ती इथं काय होईल, शिफ्ट होईल. त्याच वेळी हा बॉन्ड काय होईल, पूर्णपणे ब्रेक होईल आणि OH मायनस हा तुमचा काय झाला, इथे तयार झाला. म्हणजे आता इथं काय झालं बघा, हा ऍसिटेट आयन इथं काय झाला, तयार झाला. आता हा जो ऍसिटेट आयन आहे, हा ऍसिटेट आयन आणि OH ग्रुप ह्याचं आपण जेव्हा आपण हायड्रोलिसिस करतो तेव्हा ह्या ऍसिटेट ग्रुपचं पण काय होतं, हायड्रोलिसिस होतं आणि आपल्याला काय मिळतं, सिस डायल. सो दिस इज दॅट इज द रिएक्शन मेकॅनिझम ऑफ वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन. First step that is the formation of iodonium ion. Second step, after the formation of iodonium ion, silver acetate molecule adds to that is the cyclopropyl ring to form that is the 5-membered cyclic system. In the 5-membered cyclic system, there is hydrolysis takes place to form that is the cis diol. This is that is the reaction mechanism of Woodward hydroxylation. समजलं का बघा? समजलं का वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शनचं मेकॅनिझम? माझा आवाज येतोय का प्रत्येकाला? माझा आवाज प्रत्येकाला येतोय का? येस मॅम. येस मॅम. मला विद्यार्थ्यांना सूचना द्यायची आहे की एकदा लेक्चरासाठी आपण 10 मिनिटं वेट करतोय की बाबा तुम्ही सगळेजण क्लासला जॉईन व्हावेत म्हणून.
आणि तरी पण तुम्ही मग कसं काय उशिरा एवढं जॉईन होता? आता 9:40 लेक्चर संपायची वेळ आली आणि आता लोक काय काय जॉईन होतात आहेत. आपलं एकदा ठरलेलं आहे की 5-10 मिनिटं तुम्हाला मी वेळ दिलेली असते किंवा उशीर झाला तरी 9:05 9:10 जॉईन व्हा म्हणून. एकदा का आपल्याला उशीर झाला लेक्चरला मग नंतर मग लेक्चर जॉईन करायचं नाही ना. मॅडम रेंज नाही हो इकडे. हा मॅडम रेंज नाही इकडे, जरा बाहेर आलो तुम्ही. रेंज नाहीये. मोबाईलचा प्रॉब्लेम होता थोडा. बर, मग तू आधी जरा असं आम्हाला सांगायची कल्पना द्यायची ना की मॅडम आम्हाला लेक्चर जॉईन करायला वेळ होईल किंवा हे होईल. कसं असतं की आपण ते मोबाईल जरा हँग होत होता. मला जॉईन करायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण होतं कसं की मी प्रेझेंटेशन माझी स्क्रीन शेअर केली की मला परत तुमच्या स्क्रीनवरती कोण ऍड होते किंवा काय हे दिसत नाही ना. मला मग त्या स्क्रीनवरती यावं लागतं, मग तुम्ही तोपर्यंत वेट करत असता. ओके, सॉरी मॅडम. तसं तुमचं नुकसान आहे ह्याच्यामध्ये, मला काय प्रॉब्लेम नाही. फक्त कसं आहे की मी बोलण्याच्या ओघामध्ये जोपर्यंत मी माझी ती स्क्रीन ओपन करत नाही तुमची, तोपर्यंत मग तुम्हाला वेट करावं लागतं की मग तुम्हाला ऍडमिट होता येत नाही ना क्लासमध्ये लवकर. ठीक आहे, समजलं का मेकॅनिझम? बघा फर्स्ट स्टेप काय आहे ह्याच्यामध्ये सांगा. उडवड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन मध्ये फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन. येस, फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन. सेकंड स्टेप काय आहे? This iodonium ion reacts with the silver acetate to form that is a 5-membered cyclic ring system. 5-membered cyclic ring system काय होते? फॉर्म होते. आणि दिस 5-membered cyclic ring system मध्ये परत काय होतं? 5-membered cyclic system. This is the 5-membered cyclic system. This is hydrolyzed to form that is a cis diol. हा काय होतो? हायड्रोलाइज होतो परत फॉर्म 5-membered ring system जी आहे ती, आणि cis diol इथं काय होतं? फॉर्म होतो. So this is that is the mechanism of Woodward reaction, Woodward hydroxylation reaction. आता इथं एक्झाम्पल घेतलेलं आहे. This is that is a keto compound. Then this compound reactant is treated with the silver acetate in presence of iodine. पहिली स्टेप काय असणार आहे इथं? देर इज फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन. इथं बघा आयोडोनियम आयन काय झालेला आहे? फॉर्म झालेला आहे. आणि दिस आयोडोनियम आयन देन ट्रीटेड विथ द सिल्वर ऍसिटेट फॉलोड बाय दॅट इज हायड्रॉलिसिस टू फॉर्म दॅट इज द सिस डायॉल. इथं काय झाला? हा सिस डायॉल काय झाला? फॉर्म झाला. सेम रिएक्शन ही आपण कशाने कॅरी आउट करतो? ऑस्मियम टेट्रॉक्साइड. मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की ऑस्मियम टेट्रॉक्साइड इज ऑल्सो युज्ड टू गेट दॅट इज द सिस डायॉल फॉर्मेशन. सिस डायॉल फॉर्म करण्यासाठी पण काय होतं की ऑस्मियम टेट्रॉक्साइड का रिएजंट काय करतो? यूज करतो आपण. त्याच्यामध्ये काय होतं की ऑस्मियम टेट्रॉक्साइड हा मोलिक्युल इथे डबल बॉन्ड वरती ऍड होतो आणि इथं हा कॉम्प्लेक्स काय होतो? फॉर्म होतो. आणि ह्या कॉम्प्लेक्सचं परत हायड्रॉलिसिस झालं की आपल्याला इथं काय मिळतं? दॅट इज द सिस डायॉल मिळतं. आता इथं एकच फक्त डिफरन्स आहे की काय होतं की उर्वड हायड्रॉक्सिलेशन मध्ये डबल बॉन्ड वरती जेव्हा हायड्रॉक्सी ग्रुप ऍड होणार आहे, तो तेव्हा काय होतो की डबल बॉन्डच्या एका साइडनं ऍड होतो, पण तो कुठल्या साइडनं होतो? अबाव द प्लेन काय होतो? ऍड होतो. परंतु ऑस्मियम टेट्रॉक्साइड जेव्हा आपण रिएजंट वापरतो तेव्हा तो बिलो द प्लेन काय होतो? ऍड होतो. म्हणजे डबल बॉन्डच्या एका साइडनं ऍड होणार आहे, परंतु तो काय होतो? बिलो द प्लेन काय होतो? ऍड होतो. त्याच्यामुळे इथे बघा की तुम्हाला इथे डॉटेड लाईन दिसते का? याचा अर्थ काय की हायड्रॉक्सी ग्रुप कुठून जॉईन झाला? बिलो द प्लेन. आणि याचा अर्थ काय की हायड्रॉक्सी ग्रुप कुठून जॉईन झाला? अबाव द प्लेन. सो दिस इज दॅट इज द स्टिरियोकेमिकल रिप्रेझेंटेशन ऑफ दॅट इज द सिस डायॉल. When that is a double bond containing compound treated with iodine and silver acetate, there is formation of the cis diol in the Woodward hydroxylation, but that is the hydroxy group adds to double bond from that is the above the plane. Above the plane इथं काय होतं? ऍड होतो. आणि in osmium tetroxide there is addition of that is a hydroxy group by the below the plane. Below the plane इथं काय होणार आहे? डबल बॉन्ड वरती hydroxy group काय होणार आहे? ऍड होणार आहे. समजलं का? बघा व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द osmium tetroxide reagent product and that is the Woodward hydroxylation product. समजलं का? माझी स्क्रीन तुम्हाला येस मॅम. पूर्ण येस मॅम. स्ट्रक्चर व्यवस्थित दिसते का तुम्हाला? हो दिसते. येस मॅम. हा, इथं समजलं का तुम्हाला? इथं बघा हा जो डबल बॉन्ड आहे, हा डबल बॉन्डचं काय होणार आहे? आता इथं ह्या डबल बॉन्ड वरती रिएक्शन होणार आहे. ह्या रिएक्शन वरती होताना पहिली स्टेप काय होते की हा जो आयोडीन मॉलिक्यूल आहे, हा आयोडीन मॉलिक्यूल काय होतो? ह्या डबल बॉन्ड वरती ऍड होतो. आणि इथं काय होतं बघा, हा सायक्लोप्रोपिल रिंग इथं काय होते? तयार होते. म्हणजे आपण ह्याला काय म्हणतो? आयोडोनियम आयन. आता हा आयोडोनियम आयन आहे, हा आयोडोनियम आयन कसा होणार आहे? ह्याच्यावरती पहिल्यांदा परत हा सिल्वर ऍसिटेटचा जो मॉलिक्यूल आहे तो काय होईल? इथं काय होईल? रिॲक्ट होईल. आणि हा बॉन्ड इथं काय होईल? ब्रेक होईल.
आणि इथे तुम्हाला पहिल्यानंतर काय होईल 5 मेंबर रिंग काय होईल फॉर्म होईल. ही 5 मेंबर रिंग आहे त्याचं काय होईल हायड्रोलिसिस होईल आणि आपल्याला काय मिळेल सिस डायल मिळेल. फक्त एकच काय डिफरन्स आहे की ऑस्मियम टेट्रॉक्साइड आणि वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन प्रोडक्ट मध्ये. तर वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन प्रोडक्ट मध्ये डबल बॉन्ड जेव्हा डबल बॉन्ड वरती हायड्रॉक्सी ग्रुप ऍड होतो तेव्हा तो कसा होतो अबाव द प्लेन ऍड होतो. त्याच्यामुळे हे दोन्ही एक कसे आहेत बघा अबाव द प्लेन प्रेझेंटेशन आहे. आणि इथं काय होतं की ऑस्मियम टेट्रॉक्साइडच्या मध्ये काय होतं की डबल बॉन्ड वरती हायड्रॉक्सी ग्रुप ऍड होतो परंतु तो होताना काय होतो बिलो द प्लेन काय होतं ऍड होतो. बिलो द प्लेन असल्यामुळे इथं काय आहे बघा असं डॉटेड लाईन आहे. इथंही आपण काय केलं डॉटेड. हे दोन्ही पण सिस डायलच आहेत. हे दोन्ही पण काय सिस डायलच आहेत. आता ह्याच्यानंतर व्यवस्थित मेकॅनिझम इथं मी लिहिलेलं आहे की बऱ्यापैकी तुम्हाला मगाशी समजलं नसेल तर आता इथं तुम्हाला हे मेकॅनिझमचं काय करायचं स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. हे मेकॅनिझम काय करायचं तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. अल्किन डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंड रिएक्ट्स विथ आयोडीन टू फॉर्म दॅट इज आयोडोनियम आयन. हा आयोडीन जो आहे तो इथं डबल बॉन्ड वरती ऍड होणार आहे आणि तुम्हाला इथं काय मिळणार आहे दॅट इज आयोडीन आयोडोनियम आयन काय होणार आहे फॉर्म होणार आहे. आफ्टर द फॉर्मेशन ऑफ आयोडोनियम आयन this acetate ion then reacts with that is this iodonium ion and there is that is the breaking of the 3 membered ring. त्यानंतर हा जो acetate ion आहे तो ह्या इथं काय होईल ह्या कार्बन वरती रिॲक्ट होईल CH3CO मायनस आणि त्याच वेळी हा I प्लस आहे तो काय होईल I मायनस. हा जो I मायनस आहे तो सिल्वर काय करून घेणार आहे सिल्वर ऍटम जो आहे तो ऍब्स्ट्रॅक्ट करून घेईल आणि हा जो acetate ion आहे तो काय होईल बघा इथं सगळा त्याला acetate ion जॉईन झाला आणि इथं AgI हा तुमचा काय झाला इथं हा कॉम्प्लेक्स इथं काय झाला ह्या कार्बन वरती जॉईन झाला. आता त्याच्यानंतर परत हा जो ही ऑक्सिजन आहे ह्या ऑक्सिजन वरती लोन पेअर आहे. ही ऑक्सिजन वरची लोन पेअर आहे ती बघा ही लोन पेअर काय होते इथं काय होते शिफ्ट होते. तीच लोन पेअर इथं काय होते ह्या कार्बन वरती शिफ्ट होते आणि हा AgI कॉम्प्लेक्स हा सगळा काय होतो रिमूव्ह होतो आणि इथं आपल्याला 5 मेंबर्ड रिंग काय होते मिळते. हा जो O मायनस आहे तो ह्या कार्बन वरती शिफ्ट होऊन AgI हे काय होतं लगेच सिल्वर ऍडॉट काय होतं रिमूव्ह होतं आणि तुम्हाला 5 मेंबर्ड रिंग काय होते फॉर्म होते. आता ही 5 मेंबर्ड रिंग आहे त्याच्यामध्ये काय होणार आहे की हा पॉझिटिव्ह चार्ज ह्या ऑक्सिजन आणि कार्बन वरती काय होणार रेझोनेट होणार आहे म्हणजे काय होणार आहे दॅट इज अ मायग्रेट होणार आहे. त्याच्यानंतर परत काय होतं बघा की हायड्रोलिसिस होतं. आता वॉटर बरोबर जेव्हा हायड्रोलिसिस होणार आहे तेव्हा काय होईल की आता हा कार्बन पॉझिटिव्ह चार्ज आहे म्हणजे हा इथला काय असेल H प्लस आणि दुसरा काय असेल OH मायनस. तर हा OH मायनस काय करून घेईल ह्या कार्बन वरती अटॅक करेल त्याच वेळी हा जो O मायनस आहे तो हा H प्लस काय करून घेणार आहे इथं ऍब्स्ट्रॅक्ट करून घेणार आहे म्हणजे इथं काय झालं बघा CH3OH आणि हा O आहे त्यानं प्रोटॉन ऍब्स्ट्रॅक्ट करून घेतला म्हणजे एक इलेक्ट्रॉन पेअर वापरली गेली म्हणजे हा ऑक्सिजन काय झाला पॉझिटिव्ह चार्ज आला. त्याच वेळी काय होईल बघा की इथं हा जो ऑक्सिजन आहे तो इथं काय होईल हा इलेक्ट्रॉन पेअर देईल आणि H प्लस काय होईल रिमूव्ह होईल. त्याच वेळी काय होईल हा बॉन्ड इथं काय होईल ब्रेक होईल आणि हा OH मायनस काय झाला तुमचा इथं काय झाला बॉन्ड इथं काय झाला ब्रेक झाला. आता हा H प्लस आहे तो काय झाला रिमूव्ह झाला. हा H प्लस रिमूव्ह झाला म्हणजे इथं तयार काय झालं बघा C डबल बॉन्ड O CH3O म्हणजे इथं काय झालं O C डबल बॉन्ड O CH3 हा इथं ऍसिटेट आयन इथं काय झाला तुमचा तयार झाला. इथं बघा हा ऍसिटेट आयन इथं काय झाला तयार झाला आणि इथं बॉन्ड ब्रेक होऊन तुमचा इथं OH काय झाला इथं आलेला आहे. आता इथं परत काय होतं की हा ऍसिटेट ग्रुप आहे त्याचं परत काय हायड्रोलिसिस होतं आणि तुम्हाला इथं परत काय होतं की आपण जेव्हा सोडियम हायड्रॉक्साईड वापरू तेव्हा ह्या ऍसिटेट ग्रुपचं पण काय होणार हायड्रोलिसिस होणार आहे आणि हायड्रोलिसिस ग्रुप झाल्यामुळे काय होईल इथं परत तुमचा OH येईल म्हणजे तुम्हाला काय मिळालं दॅट इज द सिस प्रोडक्ट मिळाला. हा तुम्हाला इथं काय मिळाला सिस प्रोडक्ट मिळाला. इथंही OH आहे आणि हायड्रोलिसिस झाल्यानंतर परत इथं हायड्रोक्सी ग्रुप येणार आणि तुम्हाला काय मिळालं दॅट इज द सिस डायल मिळालं. सो दिस इज दॅट इज द मेकॅनिझम ऑफ वुडवर्ड रिएक्शन. समजलं का वुडवर्ड हायड्रोक्सिलेशन रिएक्शनचं मेकॅनिझम. येस मॅम. काही डाऊट आहे का बघा. काही डाऊट आहे का. काही डाऊट आहे का. नो मॅम. ठीक आहे. आता आपल्याला हे दिस इज दॅट इज एक्झॅक्ट मेकॅनिझम स्टिरिओकेमिकल रिप्रेझेंटेशन आहे मेकॅनिझम सांगितलेलं आहे. आता इथं सेमच मेकॅनिझम आहे फक्त इथं काय होतं की तुम्हाला मी मग सांगितलं की पहिल्या स्टेपमध्ये काय होणार आहे आयोडोनियम आयन फॉर्म होणार आहे आणि आयोडोनियम फॉर्म झाल्यानंतर इथं SN2 रिएक्शन होते. आता SN2 रिएक्शन तुम्हाला सगळ्यात बेस्ट मध्ये एक्झाम्पल आहे नेबरिंग ग्रुप पार्टिसिपेशन रिएक्शन झालेली आहे. माहिती आहे ना नेबरिंग ग्रुप पार्टिसिपेशन रिएक्शन. इथं काय होतं नेबरिंग ग्रुप पार्टिसिपेशन रिएक्शन मध्ये सांगा काय होतं. फर्स्ट इयरला तुम्हाला झालेलं आहे. काय होतं सांगा. ऍडजस्टंट ग्रुप असेल ते अटॅक करतो.
ऍडजसेंट कार्बन वरती काय होतो, अटॅक होतो. पण तो अटॅक होत असताना काय होतं की न्यूक्लिओफाईल काय करतो, अटॅक करतो. तिथं काय होतं, न्यूक्लिओफाईल काय करतो, अटॅक करतो. आता न्यूक्लिओफाईल जेव्हा अटॅक करतो तेव्हा इथं बघा की हा एसी ऍसिटेट आयन जो आहे तो इथे या कार्बन वरती काय करतो, अटॅक करतो. त्याच वेळी काय होतं की यातला एक रिंग बॉन्ड काय होतो, ब्रेक होतो आणि इथं I मायनस काय होतं, तयार होतो. आता इथं I मायनस तयार झाल्यानंतर काय होतं की इथं जो तुमचा ऍसिडेट आयनची जे ऑक्सिजनवरची लोन पेअर आहे ती लोन पेअर परत काय होते, कार्बन वरती काय होते, शिफ्ट होते आणि तुमचा AgI आहे हा सिल्वर आयोडाइड काय होतो, रिमूव्ह होतो आणि इथं 5 मेंबर्ड रिंग काय होते, फॉर्म होते. आता ही जी 5 मेंबर्ड रिंग फॉर्म झालेली आहे ही 5 मेंबर्ड रिंग फॉर्म झाल्यानंतर इथं काय होतं, हायड्रोलिसिस होतं. हायड्रोलिसिस होतं म्हणजेच काय होतं की हा जो ऑक्सिजन आहे तो पॉझिटिव्ह चार्ज झाला, त्यामुळे काय होतं की ही लोन पेअर काय होते, ऑक्सिजन वरती शिफ्ट होते आणि हा कार्बन पॉझिटिव्ह चार्ज बनतो. त्याच्यावरती हायड्रॉक्सी OH ग्रुप काय करतो, अटॅक करतो आणि या कार्बन वरती OH ग्रुप अटॅक केल्यामुळे परत काय होतं की प्रोटॉन रिमूव्ह होतो आणि तुमचा ऍसिडेट आयन काय होतो, म्हणजे हायड्रॉक्सी ग्रुप काय होतो त्या कार्बन वरती, म्हणजे बॉन्ड काय होतो, 5 मेंबर्ड रिंग काय होते ते ब्रेक होते आणि हायड्रॉक्सी ग्रुप तुमचा काय होतो, सेम साईडला येतो. आता इथं ऍसिटेट आयन आहे आणि इथं हायड्रॉक्सी ग्रुप आहे. परत काय होतं, प्रोटोनेशन होऊन हायड्रोलिसिस झालं सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये की परत तुम्हाला इथं काय मिळणार आहे, सिस डायल मिळणार आहे. सो दिस इज दॅट इज अ वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन प्रोडक्ट, सिस डायल फॉर्मेशन. आणि नेहमी 5 मार्काला नेहमी हा प्रश्न असतो, एक्सप्लेन दॅट इज अ सुटेबल मेकॅनिझम फॉर दॅट इज वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन. हा 5 मार्काचा नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मेकॅनिझम कोणी विचारत नाही तर दॅट इज अ कम्प्लीट द रिएक्शन विथ सुटेबल मेकॅनिझम असा प्रश्न असतो. एखादी रिएक्शन दिलेली असते, रिएक्टंट दिलेला असतो, त्याचा प्रोडक्ट काढायचा असतो, पण तो विथ मेकॅनिझम काय करायचा असतो, तुम्हाला ड्रॉ करायचा असतो. सो दिस इज दॅट इज वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन. समजलं का बघा? येस मॅम. आता आता हे तुम्ही काय करायचंय, ही रिएक्शन लिहून घ्यायची आहे, फक्त रिएक्टंट लिहून घ्यायचं आहे आणि ह्याचा मेकॅनिझम तुम्ही लिहायचं आहे. ह्याचं मेकॅनिझम काय करायचंय, तुम्ही लिहायचं आहे. हे पण मेकॅनिझम हे आता हे बघा हे मेकॅनिझम आहे हे तुम्ही लिहायचं आहे. हे मेकॅनिझम मी तुम्हाला ड्रॉ करून दिलं नाहीये, म्हणजे मी मेकॅनिझम घेतलं नाही स्लाइड मध्ये, तर तुम्ही काय करायचं, ह्याचं मेकॅनिझम वहीमध्ये काय करायचं, सॉल्व्ह करायचं आहे. आता ही जी रिएक्शन आहे ती कुठली आहे, प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन आहे आणि ही जी रिएक्शन आहे ती कुठली आहे, वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन आहे. आता हे प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन आपण आता नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे, कारण आता आपलं लगेच आता होणार नाही, त्याच्यामुळे आपण पुढच्या लेक्चरला प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशन बघणार आहे. आता आपण वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन बघणार आहे. तर ही रिएक्शन जी आहे ती वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शनची आहे. ही मेकॅनिझम तुम्ही रिएक्टंट आणि प्रोडक्ट लिहून घ्या आणि याचं मेकॅनिझम तुम्ही काय करायचं, सॉल्व्ह करायचं आहे. घेतलं का लिहून? आता हे इन डिटेल स्टेप मध्ये काय करायचं, प्रत्येकाने मेकॅनिझम काय करायचं, लिहायचं आहे. पहिली स्टेप काय असेल याच्यामध्ये, फॉर्मेशन ऑफ आयडोनियम आयन. करेक्ट. सेकंड स्टेप काय असेल, दिस आयडोनियम आयन रिएक्ट्स विथ द सिल्वर ऍसिटेट फॉर्म that is a 5 membered cyclic member system. Then this 5 membered cyclic system on hydrolysis form that is a cis diol. कळलं का? येस मॅम. Cis diol काय होईल, फॉर्म होईल. This is that is the वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन. आता हे तुम्हाला मेकॅनिझम समजलं असेल तर मी आता तुम्हाला असाइनमेंट देणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय देणार आहे, 2-3 रिएक्शन देणार आहे, त्याचे मेकॅनिझमनी काय करायचे, प्रोडक्ट काय करायचे लिहायचे आणि ते काय करायचे, अपलोड करायचे. कळलं का? मागच्या रविवारी आपली डायझोमिथेन आणि सेलेनियम डायऑक्साईडची पण एक असाइनमेंट राहिलेली आहे, तर ती एक असाइनमेंट आणि ही वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शनची एक असाइनमेंट, अशा 2 असाइनमेंट मी काय करणार आहे, उद्या किंवा परवा आता तुमच्या गुगल क्लासरूम वरती मी काय करेल, अपलोड करेल. तर त्या तुम्ही 1 आठवड्यामध्ये मला सोडवून द्यायच्या आहेत. वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन रिएक्शन मेकॅनिझम कसं आहे ते समजलं का? येस मॅम. काही डाऊट आहे का सांगा कुणाला, कुठं वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशन मध्ये फॉर्मेशन ऑफ दॅट इज अ सिस डायल. Hydroxy group adds to double bond on the same side of the double bond. That's why there is formation of that is the cis diol. प्रिवोस्ट हायड्रॉक्सिलेशनचं मेकॅनिझम आपण काय करू, पुढच्या लेक्चरला बघूयात. आता वुडवर्ड हायड्रॉक्सिलेशनचं मेकॅनिझम तुम्हाला समजलं की नाही सांगा.
समजलंय मॅम. ठीक आहे. एक रिॲक्शन लिहून घ्या. मी सांगते ती थोडी सांगते, प्रत्येकाने लिहून घ्यायचं आहे. थ्री हेक्झिन treated with silver acetate and iodine. Complete the reaction with suitable mechanism. तुमचं याच्यानंतर लेक्चर कोणाचं आहे? कांबळे सर. कांबळे सर जॉईन झालेत का? ठीक आहे. मग तुम्ही आपले ऍडमिशन सगळ्यांनी घेतलं का या सेकंड इयरच्या मुलांनी? प्रत्येकाने ऍडमिशन घेतलंय का रे? येस मॅम. ठीक आहे मग. घेतली का रिएक्शन? मी सांगितलेलं प्रत्येकाला समजलं का? ऐकू आलंय का? हो. आता हे मेकॅनिझम काय करायचं? सॉल्व्ह करायचं. आणि उद्या किंवा परवा मी तुम्हाला असाइनमेंट देणार आहे. ती असाइनमेंट पण काय करायची? सॉल्व्ह करायची आहे. त्यानंतर दुसरं एक तुम्हाला एक क्वेश्चन आहे की कोविड-19 ह्या रिलेटेड केमिस्ट्रीचा रोल काय आहे? याचा एक डीप पॅराग्राफ काय करायचा प्रत्येकाला लिहायचा आहे. What is the role of chemistry in the COVID-19 pandemic vaccine formation? आणि माझ्याकडे जे प्रोजेक्टला आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे. माझ्याकडे प्रोजेक्टला जे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं की स्वतः एक काय करायचं उद्या संध्याकाळी 7 वाजता एक झूमची मीटिंग काय करायची. किती जण आहे तुम्ही माझ्याकडे प्रोजेक्टला? 4 जण आहोत मॅडम 4 ऑर्गॅनिकचे. जण. हा, तुम्ही 4 जण तुमच्यातलं कोणीतरी एकाने काय करायचं, झूम मीटिंग काय करायची, शेड्यूल करायची. आणि त्याच्यामध्ये मला इन्व्हिटेशन पाठवा, आपण 7 वाजता डिस्कस करूयात. कसं लिहायचं ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगेन. आणि तुम्हाला आणखीन कोणाला काही पर्सनली प्रॉब्लेम असेल तर काय करायचं, प्रत्येकाने काय करायचं, मला फोन जरी केला तरी चालेल की हाऊ टू राईट दॅट इज अ रिव्ह्यू आर्टिकल याच्या संदर्भात. आणि दुसऱ्या महत्वाची गोष्ट की बऱ्याच विद्यार्थ्यांची आता प्रोजेक्ट गाईड कोण आहे, तनपुरे सर आहेत आणि मंडे सर आहेत, बरोबर, किंवा प्रसाद माने सर असतील. तर आता हे सगळे प्राध्यापक जे आहेत ते सोडून गेलेले आहेत. त्याच्यामुळे काय करायचं की चव्हाण सरांना किंवा कांबळे सरांना सांगायचं की सर आम्हाला कुठले गाईड अलॉट केलेले आहेत आणि ते जे गाईड असतील, जे तुम्हाला आता अलॉट दुसरे नवीन गाईड अलॉट करतील, त्यांना तुमचा आत्ताचा जो प्रोजेक्टचं झालेलं काम आहे ते त्यांना सांगायचं. आणि त्याच्या पुढे कंटिन्यू ते काय करतील, तुम्हाला दुसरे फॅकल्टी मेंबर काय करतील, गाईड करतील.
तर हे जरा चव्हाण सरांना आणि कांबळे सरांना सांगा, तुमचे जे गाईड चेंज झाले त्या विद्यार्थ्यांनी, आणि त्यांच्याकडून तुमच्याकडून दुसरे तुम्हाला जे गाईड अलॉट केलेले आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर घ्या आणि तुमचं प्रोजेक्टचं जे काम असेल ते काय करा, कंटिन्यू करा. थोडं कळालं का सूचना? समजली का सूचना? हो मॅडम. चालेल. मग आपण आता इथे थांबायचं का? एक 2च मिनिटं मी कांबळे सरांना फोन. कांबळे सरांनी तुम्हाला काही मेसेज दिलाय का? हॅलो, कांबळे सरांनी तुम्हाला काही मेसेज दिलेला आहे का? नाही मॅम. कांबळे सर नाही म्हणतात त्यांचं लेक्चर. कुणाच आहे टाइम टेबल मध्ये लेक्चर? टाइम टेबल मध्ये त्यांचंच आहे. टाइम टेबल मध्ये त्यांचंच आहे. मागच्या बुधवारी कुणाचं झालं होतं? मीच कंटिन्यू घेतलं होतं ना लेक्चर. हो. हो हो मॅडम. आपण डबल घेतला चाललं असतं की. ठीक आहे, बघू आता पुढच्या बुधवारी मग कंटिन्यू करते. ठीक आहे, थांबूया मग आपण आता इथं. चालेल, ओके.